व्यर्थ न जावो हे बलिदान, देशासाठी लढायचं आणि देशासाठीच मरायचं अशा विचारातून प्रखर राष्ट्रभक्तीच्या प्रेरणेने प्रेरित झालेले असंख्य तरुण लष्करात दाखल होतात. आपल्या जीवाची बाजीपणाला लावून देशाच्या सीमेचं तसेच देशातील नागरिकांचं ते रक्षण करतात. हे सैनिक म्हणजे वास्तव जीवनातले खरे नायक असतात. वयाच्या 29व्या वर्षी हौतात्म्य आलेले असेच एक नायक म्हणजे मेजर कौस्तुभ राणे. आपल्या जीवाची बाजी लावत देशाची नियंत्रण रेषा सांभाळत असताना दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घालून जम्मू काश्मीरमधील गुरेज सेक्टरमध्ये लढताना चार भारतीय सैनिकांना हौतात्म्य आलं. त्यात मेजर कौस्तुभ राणे, मनदीप सिंग रावत, हमीर सिंग आणि विक्रमजित सिंग यांचा समावेश होता. वीरपुत्र कौस्तुभ राणे यांना लष्कराची पार्श्वभूमी नसतानाही त्यांनी स्वकर्तृत्वावर मेहनत घेत अभ्यास करत कंबाईंड डिफेन्स सर्व्हिस ही परीक्षा वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी उत्तीर्ण केली. लहानपणापासूनच लष्करात जाण्याचं त्यांचं स्वप्न होतं. चेन्नई इथलं आपलं प्रशिक्षण पूर्ण करून ते लेफ्टनंट या पदावर 2011 भारतीय लष्करात दाखल झाले. 2013 ते कॅप्टन झाले. त्यांनी नियंत्रण रेषेवर केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल राष्ट्रपतींच्या हस्ते 26 जानेवारी 2018 त्यांना सेना शौर्य पदक मिळालं होतं आणि त्यांची मेजर या पदावर बढती झाली होती. आजच्या या स्वातंत्र्यदिनी एवढंच वाटतं की लाखो क्रांतीवीरांनी भारतीय स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेलं आहे. त्या सर्वांचं बलिदान व्यर्थ जाऊ नये याची काळजी प्रत्येक भारतीयानं घेतली पाहिजे. आपण आपल्या अधिकारांचा जेवढा विचार करतो तितकाच किंबहुना त्यापेक्षा अधिक कर्तव्यांचा विचार करण्याची नितांत गरज सध्या निर्माण झालेली आहे. जातीसाठी माती खावी म्हणत आपला राजकीय स्वार्थ साधणाऱ्या आधुनिक शक्तींना ओळखून समस्त देशवासियांनी आपली भारतीयता जपावी. आपल्या सुरक्षित जीवनाचा आनंद उपभोगत केवळ समाज माध्यमांवर राष्ट्रभक्तीचे गोडवे गाण्याइतपत सीमेवरील लढणं सोपं नसतं. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. वंदे मातरम, जय हिंद.